धाव मिळेल। पहिल्या षटकाची सांगता झाल्यानंतर धावसंख्या पोहोचले बिनबाद 8 धावा। पहिल्या षटकाचा खेळ संपलाय। इथे नवीन फलंदाज दाखल झालाय स्ट्राइक वरती कुंदन आणि गोलंदाज असेल तो कुंदन, गोलंदाज असेल तो सूरज आणि फलंदाज आहे तो कुंदन। इथे आता मात्र गोल्डन षटक चालू झालंय। पहिल्या चेंडूवरती प्रहार केला, येतोय चौकार, म्हणजे डबल होऊ शकते ही धावसंख्या। त्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती देखील खणखणीत चौकार इथे आपण पाहतोय। कुंदनच्या बॅट मधून आक्रमकता इथे पाहायला मिळते। सलग 2 चेंडूंवरती 2 चौकार, म्हणजेच काय तर ही धावसंख्या डबल या ठिकाणी आपण पाहणार आहोत। असं ही गोल्डन षटक आहे। या दरम्यान जास्तीत जास्त धावा उभारणं फलंदाजाला महत्वाचं ठरतं आणि त्या दरम्यान सुंदर असं क्षेत्ररक्षण देखील घडतंय। चेंडू येतो निर्धाव स्वरूपाचा। पाहूया पुढच्या चेंडूवरती किती धावा उभारेल तो कुंदन। बॅकफुटवरती जाऊन खेळलाय आणि चेंडू जातोय 2 धावांच्या क्षेत्रामध्ये। हा चेंडू 2 धावांची भर देतोय। धावसंख्या पोहोचले 28 वरती। पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ। इथे मात्र बॅकफुटवरती आला आणि बॅट या ठिकाणी विकेट आपण पाहतोय आणि आता मात्र 5 धावा इथे मायनस केल्या जाणार आहेत। 24 धावा। पंच हॅलो, त्या ठिकाणी गोल्डन षटकाचा खेळ संपलाय। सॉरी माफ करा, एक चेंडू शिल्लक आहे। धावसंख्या 23। शुभम लोखंडे नवीन फलंदाज येतो आणि शेवटच्या चेंडूवरती प्रहार केला गेला, येतोय सुंदर असा चौकार। एकूण आता धावसंख्या होईल 31 धावा। हॅलो, धन्यवाद डीजे। या ठिकाणी परत एकदा गोलंदाजीसाठी येईल तो ओमकार तारली आणि सामोरं जाईल तो बंटी। एकूण धावसंख्या झाली आता मात्र 31 धावा। तिसऱ्या षटकाला प्रारंभ होतोय आणि इथे पहिल्या चेंडूवरती चेंडू जाईल 2 धावांच्या क्षेत्रामध्ये। 2 धावांनी पुन्हा एकदा धावसंख्या पुढे सरकेल 33 धावा। पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ। 2 धावांनी धावसंख्या पुढे सरकले। पुढचा चेंडू इथे मात्र आखूड टप्प्याचा चेंडू पाठवला गेला असता चौकाराच्या दिशेने, परंतु इथे मात्र सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय तो हा क्षेत्ररक्षक। खरोखर उंच अशी उडी घेतली आणि या चेंडूला मैदानामध्ये रोखून धरलंय। चांगली अशी क्षेत्ररक्षणाची कामगिरी इथे आपण पाहतोय त्याच्या माध्यमातून। पाहूया ओमकार याचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा बंटीसाठी। पाहूया बंटी या चेंडूवरती किती धावा उभारेल। पुन्हा एकदा टॅप केलाय चेंडू आणि चेंडू जाईल चौकाराच्या दिशेने। धावसंख्या 37 धावा। पाहूया तिसऱ्या षटकाचा खेळ आपण पाहतोय आणि हा चेंडू जातोय 2 धावांसाठी। या 2 धावांनी पुन्हा एकदा धावसंख्या पुढे सरसेल 39।
39 धावांवरती पोहोचलाय झुंजार जांभारी हा संघ आणि ते मात्र निर्धाव चेंडू आपण पाहतोय. आपल्या नावामध्ये खरोखर एक चांगलं असं नाव आहे झुंजार जांभारी आणि ते मात्र पंचांचा इशारा येतोय वाईट स्वरूपात. अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा धाव संख्येशी जोडली जाते आणि त्यानंतर इथे मात्र खणखणीत येतो आणखीन एक चौकार. षटक समाप्ती होते. 3 षटकाखेर धाव संख्या पोहोचले 44 धावा. हॅलो धन्यवाद डीजे. या ठिकाणी जाऊया पुन्हा एकदा सामन्याच्या दिशेने. 4थं षटक घेऊन गौरव आलाय आणि समोर आहे तो शुभम लोखंडे. पाहूया या षटकामध्ये किती धावा उभारल्या जातील आणि ते सरपटी असा चेंडू गेलाय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. डॉट बॉल या ठिकाणी आणखीन एक येतोय. पाहूया पुढच्या चेंडूवरती घाणाघात करेल का आणि इथे मात्र सुंदर असा चौकार. या चौकाराने पुन्हा धावसंख्येमध्ये भर पडते. 48 धावा. पाहूया येणाऱ्या या चेंडूंवरती किती धावा उभारल्या जाते अजून तरी आणि त्या दरम्यान एक खराब चेंडू हाताळला जातोय. वाईटचा इशारा पंचांकडून येतोय. धावसंख्येमध्ये पुन्हा एकदा बदल घडेल आणि या पुढच्या चेंडूवरती देखील सुंदर चौकार. ज्या ठिकाणी टॅप वसूल होत नाही त्या ठिकाणी गॅप शोधली जाते आणि चेंडूला मैदानाच्या बाहेर पाठवलं जातंय. धावसंख्या 53. थोडस क्षेत्ररक्षणामध्ये बदल घडतोय. क्षेत्ररक्षक इकडचा तिकडे हलवला गेलाय. पाहूया या क्षेत्ररक्षणामध्ये आता मात्र अचूक कामगिरी घडेल का. पुढचा चेंडू पाहूया गौरवचा आणि ते मात्र एका हाताने चेंडू आतमध्ये ढकलून दिलाय. निर्धाव चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळेल. गौरव. पाहूया पुढचा चेंडू आणि ते मात्र नक्कीच तरी वाईट स्वरूपात एक धाव येते. 54 धावा. धावसंख्या पोहोचले 54 वरती आणि येणाऱ्या या चेंडूवरती सुंदर फटका खेळला होता आणि सुंदर क्षेत्ररक्षण घडतंय. षटकाची सांगता होते. धावसंख्या पोहोचले 54 धावा. हॅलो डीजे. हॅलो धन्यवाद धन्यवाद डीजे. जाऊया सामन्याच्या दिशेने पुन्हा एकदा. शेवटचं षटक पाहूया. बॅटिंग पॉवर प्ले षटक असेल आणि ते बॉलर नेम साहिल. साहिल येतोय शेवटचं षटक घेऊन. समोर असेल तो बंटी. नक्कीच तरी येणाऱ्या चेंडूवरती मोठे फटके मोठे प्रहार चौकार ठोकणं गरजेचं असेल कारण अंतिम षटक आहे आणि या चेंडूवरती येतोय सुंदर असा चौकार. या चौकाराने पुन्हा एकदा धावसंख्येमध्ये बदल घडतोय. धावसंख्येचं गणित बदललं जाईल. येणाऱ्या प्रत्येक चेंडूवरती चौकार ठोकणं गरजेचं आहे. पॉवर प्लेचं षटक आहे. अंतिम षटक आहे आणि त्या दरम्यान गोलंदाजाने हाताळलाय एक खराब चेंडू. हा खराब चेंडू एक धाव देऊन जातोय. धावसंख्या पोहोचली 59 वरती. या ठिकाणी जर या सामन्यामध्ये आपल्याला विजयाचा थाट उभा करायचा असेल तर ही धावसंख्या अजूनही वाढवणं गरजेचं आहे आणि त्या दरम्यान वाईट +1 अशा 2 धावा इथे मिळत आहेत झुंजार जांभारी संघाला. पुन्हा एकदा नो चेंडू +1 अशा 2 एकूण 4 धावा
या गोलंदाजांनी इथे खर्च केल्यात विनाकारण म्हणावं लागतील. क्षेत्ररक्षकांची देखील थोडीशी चूक घडते यष्ट्यांच्या पाठी. त्याच्यामुळे 2 धावा एक्स्ट्रा स्वरूपात आणि 2 व्हाईट नोच्या स्वरूपात एकूण 4 धावा धावसंख्येमध्ये जोडल्या गेल्या. धावसंख्या होते 63 धावा. पुढचा चेंडू पाहूया. या ठिकाणी साहिलच्या माध्यमातून हाताळला जातोय. समोर आहे तो बंटी आणि पुलटा चेंडू दिला गेलाय. चेंडू पाठवलाय चौकाराच्या दिशेने. 4 धावांची भर देतोय हा चेंडू. अतिशय सुंदर असा फटका या ठिकाणी बंटीच्या बॅट मधून आपण पाहिलाय. चालू असलेल्या सामन्यामध्ये जर आपल्याला सदुसष्ट धावा. साहिल पुन्हा एकदा पाहूया पुढचा चेंडू घेऊन. या ठिकाणी बंटीसाठी नो चेंडू. या ठिकाणी किती उंच असा चेंडू होता, परंतु या चेंडूवरती जर चौकार बसला असता तर नक्कीच पुन्हा एकदा 5 धावा जरूर मिळाल्या असत्या. पण एकच धाव इथे ग्राह्य धरली जाते आणि हा चेंडू मात्र क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये स्थिरावला जातोय. निर्धाव चेंडू. 68 धावसंख्या होते 68. पुन्हा एकदा वाईडचा इशारा येतोय पंचांकडून. गोलंदाजाकडून थोडस कुठेतरी गोलंदाजीमध्ये खराबपणा पाहायला मिळेल. पुन्हा एकदा वाईट. धावसंख्या इकडे 70 वरती जाऊन पोहोचले. आतापर्यंत या गोलंदाजाने 9 चेंडू हाताळलेत. त्याच्यामध्ये बरेच असे वाईट चेंडू आपण पाहिले असतील. पाहूया पुढचा चेंडू साहिल कडून पुन्हा एकदा बंटीसाठी आणि या ठिकाणी सुंदर फटका खेळला जातोय. येतोय आणखीन एक चौकार. चौकाराने पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित बदलेल. 74 धावा. अतिशय सुंदर असं तगडं आव्हान उभं केलं जातंय. पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतो वाईट स्वरूपातला. आता मात्र वाईट करून इथे हा गोलंदाज वातावरण टाईट करून येतोय. पुन्हा एकदा वाईट. आता मात्र दिशा चुकते. दिशा चुकली की या ठिकाणी आपल्याला वाईटला सामोरं जावं लागणार आहे. याचा कुठेतरी गोलंदाजाने अंदाज बांधणं गरजेचं आहे. अतिरिक्त धावा वाढल्या जात आहेत आणि पुन्हा एकदा येतो खणखणीत GPLचा चौकार. धावसंख्या 80 वरती पोहोचले. पुन्हा एकदा पंचांनी दंडित केलं. वाईटचा इशारा येतोय. अतिरिक्त धाव आणखीन एक जोडली जाते. 81 धावा. आणि इथे मात्र शेवटच्या चेंडूवरती आपण विकेट पाहतोय. पहिला डाव समाप्त होतो. इथे एकूण धावसंख्या झाले 81 धावा. 82 धावांचं आव्हान असेल जुई स्पोर्ट्स या संघासमोर.